हाय फ्रेंड्स, प्रीतीज रेसिपीमध्ये तुमचे स्वागत आहे। आजपासून मी मोदक सिरीज सुरू करणार आहे। तर आजच्या माझ्या मोदक सिरीजमधला पहिला मोदकाचा प्रकार आहे काजूचे मोदक। चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया। त्यासाठी लागणारे साहित्य आपण येथे पाहूयात। 1 वाटी काजू घेतलेले आहेत मी, अर्धी वाटी साखर, अर्धी वाटी मिल्क पावडर, पाव वाटी दूध, 1 चमचा तूप, 4 ते 5 वेलची पूड। आता आपण रेसिपीला सुरुवात करूया। गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे मी, त्याच्यामध्ये दूध ओतून घेते। दुधामध्ये साखर टाकते। फक्त साखर विरघळू द्यायची आहे, आपल्याला पाक बनवायचा नाही याचा। साखर विरघळत आहे तोपर्यंत मी आता काजू बारीक करून घेणार आहे मिक्सरला। साखर विरघळत आहे। मी एक इथे मिक्सरचे भांडे घेतलेले आहे, त्याच्यामध्ये मी काजू टाकून घेते सर्व। आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये मी मिक्सरला जाडसर अशी पूड करून घेते। मिक्सर चालू बंद करून मी अशी पूड करून घेत आहे। चालू बंद करायचा मिक्सर। आता आपली ही काजूची पूड तयार झालेली आहे जाडसर। एकदम जाडही करायची नाही आणि एकदम बारीकही नाही करायची। आता मी हे साखर विरघळलेल्या मिश्रणामध्ये काजूचे मिश्रण टाकून घेते आणि 1 चमचा तूपही टाकते याच्यामध्येच। व्यवस्थित मिक्स करून घेते। हे काजूचे मोदक अगदी आपण बाहेरून आणतो ना मिठाईच्या दुकानामधून, त्याच्यापेक्षाही एकदम छान लागतात चवीसाठी आणि टेस्टसाठीही। येथे मी आता मिल्क पावडर टाकले आणि वेलची पावडर ही टाकले। तेही आता व्यवस्थित मिक्स करून घेते। छान अशी मिक्स करून घ्यायची। सर्व मिश्रण मिक्स करून झालेले आहे। आता हे मिश्रण सर्व आता मी गॅस बंद करून ठेवते। थंड करून घ्यायचे। थंड झालेले आहे। थंड झाल्यानंतर मी व्यवस्थित असे मळून घेते। हे मिश्रण व्यवस्थित मळून झालेले आहे। माझ्याकडे एक हा मोदकचा साचा आहे, छोटे छोटे मोदक बनवायचे आहेत मला, म्हणून मी हा साचा घेतलेला आहे। त्याला थोडेसे तूप लावून घेतलेले आहे, एकदम थोडे। आता ह्या साच्यामध्ये मी तुम्हाला मोदक करून दाखवते कशा प्रकारे करायचे ते। हा पूर्ण साचा बंद करायचा आणि याच्यामध्ये पहिल्यांदा थोडेसे हे मिश्रण घालायचे आणि एकाच बोटाने व्यवस्थित आतपर्यंत दाबून घ्यायचे। नंतर आणि मी ह्याच्यामध्ये पीठ घालून घेते आणि दाबते बघा। म्हणजे हे मिश्रण अशा प्रकारे दाबून दाबून ह्या सर्व याच्यामध्ये आपण आता मोदक बनवून घेणार आहे। मोदकच्या पट्टीमध्ये 4 मोदक होतात एका पट्टीमध्ये। अशाच प्रकारे प्रेस करून मी आता सर्व मोदक बनवून घेणार आहे। अशा प्रकारे दाबून घ्यायचे, व्यवस्थित दाबून घ्यायचे हे मिश्रण याच्यामध्ये। सर्व मोदक मी याच्यामध्ये आता मिश्रणाचे मोदकचे मी भरून घेतलेले आहे। अशा प्रकारे आपले हे मोदक बघा, उघडून पहा किती छान असे झालेले आहेत। अलगद असे आपण आता हे काढून घेऊयात। हे साईडला थोडेसे राहिलेले आहे, ते बोटाने आता थोडेसे प्रेस करायचं बघा, साईडला थोडेसे राहिलेले असते ते। अशा प्रकारे आपले हे काजूचे मोदक छान असे तयार झालेले आहेत। तुम्हाला जर माझी आजची ही काजूचे मोदकची रेसिपी जर आवडली असेल तर माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। थँक्यू।